नमस्कार, मी प्रीती माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर लास्ट महिन्यामध्ये आपण 1 महिन्याचं वर्कआउट चॅलेंज घेतलं होतं मागच्या वेळेला. तर आता मी घेणार आहे 60 दिवसांचं वर्कआउट चॅलेंज म्हणजे प्लस डाएट करणार आहोत. म्हणजे मी जे काही डाएट फूड खाईल, जे काही खाणार ते घरातलंच आपण खायचं आहे. अजिबात डाएटच्या नावाखाली मी ही भाजी, ती भाजी, हे ते काहीच करणार नाही आहे. जे आपल्याला घरामध्ये अवेलेबल आहे त्याच्यामधनं आपण डाएट करायचं आहे. तर 60 दिवसाचं वर्कआउट चॅलेंज मी घेणार आहे. तर ज्यांना कोणाला आपलं वजन कमी करायचं आहे, मस्त बॉडी टोन करायची आहे किंवा विशिष्ट एखाद्या आजारासाठी किंवा एखाद्या दुखण्यासाठी व्यायाम करायचा असेल, त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा किंवा ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांना नक्की हा शेअर करा. आणि पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर मी माझ्या चॅनलमध्ये रेसिपी, DIY, एक्सरसाइज, योगा, स्किन केअर, हेअर केअर असे बरेच व्हिडिओ अपलोड करत असते. तर त्यासाठी माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करणं अतिशय महत्त्वाचं आणि हे सबस्क्रिप्शन फुकट आहे. त्यामुळे ज्यांना ह्याची गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की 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 शेअर करा.
मनाकला बरं नाही आता, त्याला परत ताप आलाय, त्याच्यामुळे आता वर्कआउट पुन्हा राहिलं ते राहिलं. आता बघू. तसं आता जेवणाचं अजून काही फिक्स पण नाही. आता माहिती नाही मला जेवण बनवायला मिळेल की नाही, कारण हा बाबाची मांडीत झोपले, मला ते मांडीतनं उठायला वेळ लागला. लेट्स सी. फायनली मला आपलं कसं तरी मांडीतनं उतरवलं आहे. त्याला ॲक्च्युली थोडा तापड आहे, त्याच्यामुळे सतत मांडीत झोपतो. तर आता पटापट स्वयंपाक करते मी. ती मान्य इच्छा आधी मला जेवायचं असतं, स्वयंपाक वगैरे तिचा पण उरकून घ्यायचा असतो. तर आता पटापट स्वयंपाक करते आणि मग जेवण वगैरे घेते आणि मग आपण बाकीचं बघूया. ओके, तर आता माझं जेवण इथे रेडी आहे. तर आज मी काय जेवणार आहे ते तुम्हाला दाखवते. पद्धतीने आपली नॉर्मल असते ती फ्लावरची भाजी, चपाती आणि इथे काकडी टमॅटो याचा दही टाकून रायता केला आहे, म्हणजे कोशिंबीर केली, त्याला फक्त तिखट अशी फोडणी दिलेली आहे. तर बेसिकली आपल्या घरात जे अवेलेबल आहे तेच आपण जेवायचं आहे. फक्त लक्षात एक ठेवणार आहे की मी भरपूर भाज्या, सॅलेड ते असं जास्त असलं पाहिजे. त्याचप्रमाणे प्रोटीन्स वगैरे सगळ्याचं मिक्स अप असतं. नुसतं प्रोटीन्स खाऊन चालत नाही, सगळ्यांची शरीराला गरज असते. सो आजचं माझं प्रॉपर लंच आहे ते असं थोडक्यात आहे. सकाळी फक्त चहा आणि एखादी चकली वगैरे खाल्ली होती, 1-2 चकल्या खाल्ली. तर आता मी जेवून घेते, थोड्या वेळाने मान्याला घ्यायला जायचं आहे. तर मी जेवते. बाय बाय. त्याचा लाडू तयार आहे. ॲक्च्युली खूप दमले मी, कारण की मला मी फार त्रास दिला आहे, त्याला ताप आला होता. तर आता ह्या वाजले 7:30 पावणे 8. तर ॲटलिस्ट ट्राय करा 8च्या आत जेवायचं, किंवा हार्डली 9च्या आत तरी जेवायचं. तर ओके, आता हे मी खाऊन टाकतो. एकच नंबर लागतं. दही नको असेल तर मी 1 चमचा मेयोनीज टाकलं तरी चालतं, लिंबू पिळला तरी चालतं. माझ्याकडे आता लिंबू नव्हतं, सो मी ते नाही टाकलं. सो आजचा दिवस इथेच संपला. उद्यापासून मी वर्कआउट करतो रेग्युलर. मला कुठण्याच्या हातच उठला तरी मी ट्राय करतो. चलो, तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि नक्की रेसिपी ट्राय करा आणि खाऊन बघा. ज्यांना वेट लूज करायचं त्यांनी नक्की करा. बाय.